प्रकाश वाइंडिंग कंप्लीट हुआ, वाइंडिंग हो गया, टेक्समो 10 HP, टेक्समो 10 HP हो गया, टेक्समो 10 HP 8.5 डबल है, 8.5 डबल, 6 किलो है, 6 kg, 1 किलो का 1 कॉइल, हाँ 1 सेट, 1 किलो में 1 कॉइल बैठता है, 6 किलो टोटल, 8.5 डबल है, 22 टन सा, 22 टन्स कि कंप्लीट किया ना जल्दी, अभी कनेक्शन बाकी है क्या, 8.5 डबल टेक्समो, वो करेक्ट है टेक्समो डबल होला है ना टेक्समो, 6 किलो है ना, 8.5 डबल है, 1 14 16 18 पिच, 1 कॉइल का वजन 1 किलो, 6 हाँ 6 कॉइल ग्रुप का 6 किलो, सिंगल वाइंडिंग, सिंगल एयर वाइंडिंग, 14 16 18 पिच है, 8.5 डबल गेज है, 6 किलो है करेक्ट, एक्यूरेट 6 किलो, 6 किलो अभी कनेक्शन बाकी है, सिंगल वाइंडिंग, हाँ देखेंगे तो बाद में, 10 HP पेपर है, साइड सेपरेटर है, सेपरेटर पूरा नीचे तक आता है ना, ठीक है 10 में भाई, 7.5 है, 10 अच्छा था, ओके बराबर बैठे ना, ಏನು ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲ ರೀ, ನೀವು ಬೇಕಾದ್ರೆ ಬಿಳಿದು ಹಾಕ್ಬೋದು, ಅದಕ್ಕೆ ಏನು ಫರಕ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕರೆಕ್ಟ್ ಬೈಟ್ ತಗೋ, 14 16 18 22 ಟನ್ಸ್ ಏನ, 18 ಡಬಲ್ 22 ಟನ್ಸ್, 6 ಕಿಲೋ ಯಾರ, ಓಕೆ ಟೆಕ್ಸ್ಮೋ ತ್ರಿಪೇಸ್, ಟೆಕ್ಸ್ಮೋ ಸ್ಟಾರ್ ಡೆಲ್ಟಾ, ಕಂಪ್ಲೀಟ್ ಹೋಗ, ಎಲ್ಲ ತೆಗೆದು ಮತ್ತೆ ಬೋರ್ಡ್ ತೆಗೀಸಿ ಟೈಪಿಂಗ್ ಕರ್ನಾಕ, ಸಿಂಗಲ್ ವ್ಯಾಂಡಿಂಗ್ 14 16 18, ಏಕೆ ಹೋಲ್ ಬನ್ನ ಪವನ್ ಟೇಪಿಂಗ್ ಕರ್ನೆ ಟೇಪಿಂಗ್ ಕರ್ನೆ ಹಾಂ ಹಾಂ ಪೇಪರ್ ಹುವಾ ಊಪರ್ ಉಠಾನೆ ಹೋಲ್ ಕರ್ಕೊ ಹೋಲ್ ಮೇ ಪಾಸ್ ಕರ್ನೆ ಕಾ ಹೋಲ್ ಮೇ ದಾಗಾ ओके ठीक है, नहीं तो नीचे से फटना पड़ता है, हाँ नीचे फटना पड़ता है करेक्ट, पेपर नहीं उठने के लिए वो करेक्ट है, ನಮ್ಮಲ್ಲಿ ಚಾಲೋ ಆತಂದ್ರೆ ಇನ್ನೆಲ್ಲ ಬೂಸ್ ಹೋಗ್ತಾನೆ ಅಂದ್ರೆ ಸರ್ಪೆ ಮಟೀರಿಯಲ್ ತಂದಿರ್ತೀನಿ, ಅವಾಗ ವೈಂಡಿಂಗ್ ಒಂದು ಕಂಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಬೇರೆನೇ ಮಾಡಿಬಿಡ್ತೀನಿ, ಶೇಪ್ ಶೇಪ್ ಬರೋಬರ ಆಗಿನ ಶೇಪ್ ಪೂರ ಒಂದು ಆತ ಆರು ಸೊನ್ನೆ ಬಾದ ಮಲ್ ಮುಂದೆ ಶೇಪ್ ಟೀಕ್ ಆರ ಇವು ಬೇಡ ಹುಬ್ಳಿ ಧಾರವಾಡ ಏನು ಬರ್ತಾರಲ್ಲ ಹೋಗಲ್ಲ, ಅವಕ್ಕೂ ಬರ್ತಾವ್ರಿ ಇನ್ನ ಹಿಂಗೆ ಹೊರಗೆ ಮಾಡ್ಕೊಳಕ್ಕೆ, ಇದರ ಬಾಜು ಟೇಪಿಂಗ್ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಹೋಗ್ಯಾ, ಟೆಕ್ಸ್ಮೊ 10 HP ಬಿಸಿಲು ಬಿಡಿ ಮಟ್ಟ ಬರುದಿಲ್ಲ ರೀ ಯಾರು, ಬಿಸಿಲು ಬಿಡಿತ್ತು ಚಾಲುವಾಗ ಅದು ಒಣಗೈತಿ ನಂದು ಈದು ಒಣಗೈತಿ ಅಂತೀವಿ, ಬೆಳಿತಂದ್ರೆ ಸಂಜೆ ಕೂತು ಕೂತು ಮಾಡ್ಸೋಣ ಹೋಗ್ತಾರೆ, ಹಂಗೆ ಕೂತ್ರಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಮಾಡಿಕೊಡ್ತೀವಿ ನಾವು,
ಯಾಕಂದ್ರೆ ಅವ್ರು ಕರೆನ ಗರಜ್ ಇರ್ತೈತಿರ್ಲೆ ಅವ್ರು ಪಾಪ ಕುಂಡಿರ್ತಾರ ರೀ, ಒಂದು ಮಿಸ್ತ್ರಿ ಕೊಡೋಪ್ಪ ಮಾಡಿ ಅಂತೇಳಿ ಗರಜ್ ಇಲ್ದಾಗ ಏನು ಮಾಡ್ತಾನೆ ರೀ, ಇಡ್ತಾನೆ ರೀ ಅರ್ಜೆಂಟ್ ಮಾಡಪ್ಪ ಅಂತಾನೆ ರೀ, ಸ್ಪೇರ್ ಮಾಡ್ರಿ ಹೋಗ್ಬಿಡ್ತಾನೆ ರೀ ಅವ್ನು. ಮತ್ತೆ ಬೆಳವಾದಿಂದ ಒಂದು ತಂದನ್ ರೀ ಅದನ್ನು ಖರೀದ ಸಪ್ರೇಟರ್ ಕ್ಯಾಪ ಅಂತ ಹೇಳಿ ಪೂರ ಹಲ್ಕ ಐತ್ರಿ ಒಳ್ಳೆ, ಅದನ್ನ ಯೂಸ ಮಾಡಿಲ್ಲ ಹಂಗೆ ಹೊಡೆದು. ನಿಮ್ಮ ಕೈಲಿ ಜಗ್ರ ಹಿಡಿದಿತ್ತು ಅದು, ಅದು ಈ ಧಾರೆ ಹಂಗಿಲ್ಲ ರೀ. ಹಾಫ್ ಮೂನ್ ಕರ್ನಾಗ ಚೌಕನಿಗೆ ಚೌಕ ಹಾಫ್ ಮೂನ್ ಕರ್ನಾಗ ಪೇಪರ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಕರೆಕ್ಟ್ ಸೈಜ್ ಅದೇ ವೈಂಡಿಂಗ್ ಡಿಸೈನ್ಗೆ ಸಾಧ್ಯ. ಹಾಂ ಕರೆಕ್ಟ್ ಇದೆ, दिखने के लिए भी अच्छा दिखता है. हाँ मैसेज करने का छः पेपर है, छः सपोर्टर है, वो एक है, ये चार है, एक है. कनेक्शन करने का जंप, तीन जंप चार बाहर है. ये क्या तीन जंप हो गए क्या? वन टू फोर, वन टू फोर जंप. ओहो ये क्या, ये बड़ा कॉल का है क्या? बड़ा कॉल का बाहर लिया छोटा कॉल का सभी छह तीन जंप हो गए. बड़ा कॉल का बाहर आने वाला, ये तीन पाँच ये तरफ है, ये तीन पाँच एक तरफ, दो चार से छः की तरफ. ओहो छोटा छोटा कनेक्शन कर दिया, वन टू फोर, वन टू फोर करेक्ट है. बोले तो बॉटम ओके, कैसे भी कर दो वो बाहर करते भी चलता है ये जंप करने का, वो जंप करने वो क्या संबंध है? ಸಾಮಾನ್ಯ ಏನೋ ಹಾಕ್ಯಾರ ನೋಡ್ತಿರ್ತೀನಿ. ಹಾಂ ಅದೊಂದು ಹೊಡೆದು ತಡ್ರಿ ಅಂತಂದು ಇದ್ರ ಕತ್ತೀನಿ, ಇದ್ರ ಕತ್ತೀನಿ ಆಗ ಏಕ್ ತೀನ್ ಪಾಚ್ ಈ ತರಪ್ಪ, ದೋ ಚಾರ್ ಛೇ ಈ ತರಪ್ಪ, ಏಕ್ ಚೋಡ್ಕೆ ಏಕ್, ಏಕ್ ಚೋಡ್ಕೆ ಏಕ್, ಇದರ್ ಸೆ ಇದರ್ ಬಿ ಏಕ್ ಚೋಡ್ಕೆ ಏಕ್, ಏಕ್ ಚೋಡ್ಕೆ ಏಕ್, ಏಕ್ ಚೋಡ್ಕೆ ಏಕ್. ಓಕೆ ಏಕ್ ತೀನ್ ಪಾಚ್ ದೋ ಚಾರ್ ಛೇ. ಅಬ್ ಕ್ರಾಸ್ ಕನೆಕ್ಷನ್ ಕರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಬಾರ್ ಟರ್ಮಿನಲ್ ಮೇ ए वन, ए टू, बी वन, बी टू, चेन सी टू, ये क्रॉस करने का. अब टेपिंग चलो, टेपिंग स्टार्ट. इधर एक बड़ा स्लॉट डाल देना, बॉडी को नहीं लगना. फुल सेफ्टी, सेफ्टी डबल सेफ्टी. ओके उधर भी एक डालने का. ये तरफ का मालूम भी होता है और बॉडी को डबल इंसुलेशन ग्राउंड होने का चांसेस भी कम होता है. E1, B1, C1, C2, A2, B क्रॉस हो गया है. अब बाहर है चेयर टर्मिनल को जोड़ने का. टेक्स मोड 10 HP. इधर सेट टेपिंग चलो.
ಅಲ್ಲಿ ಡ್ಯೂಟಿಗೆ ಬಿಟ್ಬಿಡಲೇ ಅಂತೀವಿ. ಲೇಟ್ ಚಾಲು ಆದ್ಮೇಲೆ ತಾ ಬಿಡಕ್ಕೆ ಪಾತಿ ನಮಗೂ ಅವಾಗ ವೈಂಡ್ರ್ ಬೇಕಾ ಒಬ್ಬರ ಒಂದು ಲೇಬರ್ ಒಂದು ತೊಂಬಿಡಿದ್ರಲ್ಲ इधर साइड पे टीपिंग कंप्लीट हो गया. पूरा कंप्लीट हो गया और अंदर का पेपर मार लेने का कनेक्शन प्लेट डालने का और चलने का. साढ़े अठारह डबल 22 टन से 6 किलो है रहा 14-16-18 इंच कंप्लीट हो गया. इधर भी टीपिंग बहुत हार्ड हो गया अभी पेपर मार लेने का सेप लेने का. मार ले ना बाद में वारिस डालने के बाद अभी सब ऊपर है देखो डाल के 10 मिनट छोड़ेंगे फिर उसको. हाँ तब तो वारनेस आ जाएगा. गच पकड़ते हैं वारनेस को. वारनेस में मारने के बाद हाँ अभी मारेंगे फिर से उठेगा. हाँ फिर उठता है. हाँ इधर मारते उधर उठता है उधर मारते इधर उठता है. हाँ वारिस डालने का पहला बराबर है. वारनेस डाल के थोड़ी देर हाँ छोड़ेंगे. गच पकड़ता है वारनेस. कौन सा डॉक्टर बैक का डॉक्टर बैक एल्मो लिप स्टैंडर्ड एल्मो लिप 1A गोल्डन ओके एयर ड्राइंग वर्नेस बहुत स्टैंडर्ड है वर्नेस. एक आधा घंटे छोड़ के उधर डालेंगे क्या. वो नीचे उतरना नीचे उधर जाएगा ये. हाँ एक आधा घंटे एक घंटे छोड़ने का पेपर में डालो. हाँ वैसा स्लॉट में पेपर है ना. पेपर में एक एक ड्रॉप छोड़ो. हाँ पेपर कच पकड़ता है देखो. अरे ये चचा देखो पेपर में कैसे जाने लगे अंदर. हाँ पूरा 36 स्लॉट में है. 36 पेपर में छोड़ देने का अंदर. एक बार ऊपर से मारे है वो पेपर ऊपर नहीं उठता. नहीं उठता आराम से बैठता है. एक एक ड्रॉप पेपर में छोड़ने का. उधर से भी एक एक ड्रॉप पेपर में छोड़ने का. उधर से नहीं. उधर से नहीं? नहीं इधर से वो जाके उधर तक पहुंचता है. ये वार्निस क्वालिटी अच्छा है लो डॉक्टर ब्रेक. पंद्रह बीस मिनट के बाद पूरा नीचे उतरेगा. नीचे उतरेगा ओके.